नमस्कार. दत्त सावताळचं एक दर्जेदार उत्पादन सिंबा आज घेऊन आलो आहोत आपण नवापूर तालुका गंगापूर जिल्हा औरंगाबाद या ठिकाणी. तर आपल्यासोबत शेतकरी बांधव आहे. प्रथम आपण त्यांची ओळख करून घेऊ. तुमचं नाव सांगा एकदा. साईनाथ कडवणे, नवापूर तालुका गंगापूर. साईनाथ वने. वने. साईनाथ वने, नवापूर तालुका गंगापूर जिल्हा औरंगाबाद. तसेच आपल्यासोबत छाटणीचं काम चालू आहे सध्या आपल्या म्हणजे शेतकऱ्यांच्या इथं बागेत. तर ही आहेत त्यांची आपण ओळख करून घेऊ. तुमचं नाव सांगा. राजेंद्र सोनवणे. तर उत्कृष्ट अशी छाटणी करतात ते पण. तर यांच्या बागेत आपण आता सिंबाचा आपण एक डेमो पाहिला आपण एका झाडावरती. तर कसं वाटलं तुम्हाला? म्हणजे आजपर्यंत पिन बोर होतं, बरेचसे औषधाचा वापर करून बघितला, पण आज जे प्रत्यक्षात जे पिन बोरवरची जी किडी सिंबाचा वापर केल्यानंतर आज प्रत्यक्षात ती कीड बघायला भेटली. कीड कशी असते ते याच्या आतापर्यंत फक्त कॅलेडॉन सारखे औषध फक्त त्यावर फवारत आलो, पण त्याचं पाहिजे तसं अजून काही रिझल्ट मिळाला भेटलं. तर आता तुम्हाला वाटतंय का सिंबा फवारल्यानंतर आपली बाग म्हणजे 100% वाटतं ज्यावेळेस तुम्ही प्रत्यक्ष डेमो दाखवला आणि ती कीड समोर बघायला मिळाली त्यामुळे किती वेळात ती कीड बाहेर आली बरं? एक मिनिटाच्या आत ती कीड बाहेर आली. 1 मिनिटाच्या आत कीड बाहेर येते. म्हणजे असं जबरदस्त रिझल्ट असा आपलं सिंबा प्रोडक्ट आहे. तर तुम्ही इथं हातात बघू शकता तर एवढे एका झाडातून एवढे किडे म्हणजे बाहेर आलेत. क्लोज घ्या. तर आपल्या इतर शेतकरी बांधवांनी सिंबा हे प्रोडक्ट म्हणजे वापरावं का असं तुम्हाला म्हणजे काय सजेशन करावं? नक्की सर्व शेतकऱ्यांनी जो वापर करा अशी माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती. चालेल, थँक्यू.